कागल तालुक्यातील सिद्धनेरली दुधगंगा नदी पात्रात मानवी कवटे आढळल्याने खळबळ, एकाच वेळी 4 कवट्या सापडल्याने गुढ। मुस्लिम बोर्डिंग संस्था वक्फ बोर्डकडे हस्तांतर करण्याच्या निर्णयाविरोधात न्यायालयात दाद मागणार। मुस्लिम बोर्डिंगचे उपाध्यक्ष आदिल फराज यांची माहिती। जाणीवपूर्वक संस्थेची बदनामी करणाऱ्यांविरोधात फौजदारी दाखल करण्याचाही दिला इशारा। पत्ता विचारण्याच्या बहाण्याने चोरट्यांनी मारला 1.25 लाख रुपयांवर डल्ला, कागल मधील घटना। इचलकरंजी जवळील शहापूर इथल्या डेक्कन चौक परिसरात पिण्याच्या पाइपलाइनला मोठी गळती, हजारो लिटर पाणी वाया, गळती काढण्याकडे महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष। आणि बर्लिन मधील विशेष ऑलिंपिक स्पर्धेत 25 मीटर फ्रीस्टाइल जलतरण मध्ये कोडोलीतील दीक्षा शिरगावकरला सुवर्ण पदक, ग्रामस्थांनी दीक्षाचं केलं जोरदार स्वागत।